बातमीचे प्रायोजक आहे 40 वर्षापासून आपल्या सेवेत एक अतूट विश्वासासह स्वर्गीय किसनजी गिरटकर यांचे शुभम ज्वेलर्स, इतवारी मेन रोड उमरेड, सोने चांदी खरेदी विक्री आणि गहाण्याचे व्यापारी शुभम भाऊ गिरटकर, अध्यक्ष युवक काँग्रेस उमरेड ग्रामीण। बुलढाणा येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे देशी बनावटीच्या गावठी पिस्टल 4 जिवंत काढतुसेसह आरोपी सतनाम सिंग प्रताप सिंग बावरी व 30 वर्ष राहणार शेंदला तालुका मेहकर यास नायगाव दत्तापूरला अटक केली असून सदर कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप पखाले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेंद्र देशमुख, स्थानिक गुन्हे शाखेचे सहायक पोलीस निरीक्षक पी आर इंगळे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या फिर्यादीवरून जानेफळ पोलीस स्टेशनला आरोपी सतनाम सिंग प्रताप सिंग बावरी वय 30 वर्ष यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला। आरोपी जवळून 50,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे। आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय एस पी सर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र देशमुख सर यांच्याकडून आम्हाला अवैध शस्त्रसाठा, अवैध दारू यासंबंधी प्रभावी पेट्रोलिंग तसेच कारवाई करावी यासंबंधी आदेश होते। त्या अनुषंगाने आम्ही कोष्टे जाणीवपूर्वक हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची टीमसह पेट्रोलिंग करत असताना एक गोपनीय माहिती मिळाली। त्या माहितीच्या आधारे आम्ही नायगाव दत्तापूर या ठिकाणी एक नाकाबंदी राबवून संशयित वाहनासह इसमनामे सतनाम सिंग प्रताप सिंग बावरी या ताब्यात घेऊन चेक केले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल 4 राऊंडसह मिळून आलं। याची पूर्ण किंमत पिस्टल राऊंड आणि ते वाहन अशी एकूण 50,800 रुपये किंमत आहे। यासंबंधी पुढील चौकशी चालू आहे। वाहन कोणतं आहे? टू व्हीलर आहे का? दुचाकी वाहन आहे, हिरो होंडा पॅशन प्लस। होंडा पॅशन प्लस आहे। ताब्यात दिलेलं जानेफळ पोलीस स्टेशनच्या नमूद आरोपी यास पुढील कारवाई करता पोस्टी जाणीफळ या ठिकाणी ताब्यात देण्यात आलेलं आहे। मुद्देमाला सर धन्यवाद। महाराष्ट्र दर्पण न्यूज साठी विष्णू आखरे मेहकर बुलढाणा।